वेलकम टू विज्ञानकट्टा. आपण डॉक्टर सी व्ही रमन बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षा जी आहे, जी मार्च 2025 मध्ये होणार आहे, त्याची तयारी करतोय. वरती सुद्धा आपण काही व्हिडिओज त्याचे अपलोड करणार आहोत. तर त्याच्यातल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. याच्यामध्ये आपण इयत्ता 5वीचं पहिलं चॅप्टर जे आहे, अवर अर्थ अँड अवर सोलार सिस्टम, याचा अभ्यास आपण करणार आहोत. चला तर मग आपण सुरू करूया. येस. सो दिस इज अवर फर्स्ट चॅप्टर. स्टँडर्ड 5चं पहिलं चॅप्टर आहे, ज्याचं नाव आहे अवर अर्थ अँड अवर सोलार सिस्टम. ओके, आता याच्यामध्ये आपल्याला काय काय अभ्यासायचं आहे. टू हॅव टू फर्स्ट स्टडी द हेवनली बॉडीज. हेवनली बॉडीज म्हणजे काय, ज्यांना मराठीमध्ये आपण खगोलीय वस्तू असं म्हणतो. त्या खगोलीय वस्तूंचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही खगोलीय वस्तू आहे त्यांचा अभ्यास, ज्या विशेषतः आपल्या सोलार सिस्टम मध्ये किंवा आपल्या सूर्यमालेमध्ये आपल्याला आढळतात, त्या खगोलीय वस्तूंचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. जर आपण रात्रीचं स्काय अभ्यासलं तर त्याच्यामध्ये निरीक्षण जरी केलं तर आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्स असतील, प्लॅनेट्स असतील, कधी कधी इव्हन आपल्याला कॉमेट्स पण दिसतात. तर ज्या काही हेवनली बॉडीज, खगोलीयमध्ये असणाऱ्या आपल्या वस्तू, त्यांचा अभ्यास आपल्याला याच्यामध्ये करायचा आहे. ओके, आता दिवसाला आपल्याला सूर्य दिसतो, सन दिसतो दिवसाच्या पिरियडमध्ये. ओके, दिस सन इज द ओनली स्टार दॅट इज प्रेझेंट इन अवर सोलार सिस्टम. आपल्या सोलार सिस्टम मध्ये असणारा एकमेव तारा ज्याला आपण म्हणता येईल, तो हा सूर्य आहे. सूर्याच्या बाबतीमध्ये काही महत्वाच्या गोष्टी आपल्याला अभ्यासायच्या आहे, की जसं की हा आपल्याला सर्वात जवळचा तारा आहे, क्लोजेस्ट स्टार टू अस. सर्वात मोठा ऑब्जेक्ट पण आपल्या सोलार सिस्टम मधला कोणता असेल तर तो हा सन आहे. सगळ्यात जास्त मासिव्ह ऑब्जेक्ट किंवा ज्याचं सगळ्यात जास्त मास आहे आपल्या सोलार सिस्टम मधला असा कोणता ऑब्जेक्ट आहे तर तो पण हा सन आहे. त्याच्याबद्दल अजून खूप डिटेल माहिती आपण या पाठामध्ये घेणार आहोत. त्याचबरोबर दुसरा ऑब्जेक्ट जो आपल्याला सूर्यापेक्षा लहान दिसतो, तुलनेनं इतरांपेक्षा मोठा दिसतो, कारण तो आपल्या खूप जवळ आहे. त्याचं तो जो दुसरा ऑब्जेक्ट आहे तो आहे मून, किंवा त्याला आपण चंद्र असं म्हणतो. हा चंद्र त्याचं नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. नॅचरल म्हटले नैसर्गिक उपग्रह आहे आपल्या पृथ्वीचा. याच्या व्यतिरिक्त आपण अवकाशामध्ये सोडलेले खूप सारे उपग्रह आहेत, त्यांची वेगवेगळी कार्य आहेत. ती कशी सोडली जातात, त्याच्या मागचं तंत्रज्ञान काय आहे, त्याचा पण अभ्यास आपल्याला या पाठामध्ये करायचा आहे. पण आफ्टर सन द लार्जेस्ट ऑब्जेक्ट दॅट वी कॅन सी इन अवर सोलार सिस्टम इज द मून. आपल्याला दिसणारा लार्जेस्ट आहे, प्रत्यक्षामध्ये तो खूप स्मॉल आहे, पण इट इज नियर टू अस म्हणून आपल्याला तो मोठा दिसतो. तर दिस इज द मून विच इज नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. याच्याबद्दल पण आपल्याला माहिती घ्यायची आहे. स्टार्स, द हेवनली बॉडीज जर आपण अभ्यासल्या इन द नाईट स्काय, तर सम ऑफ द बॉडीज विच वी फाउंड ॲज अ ट्विंकलिंग बॉडीज, ह्या लुकलुक करणाऱ्या काही चांदण्या रात्रीच्या आकाशामध्ये आपल्याला दिसतात. म्हणजे लुकलुक करणाऱ्या चांदण्या असतात त्यांना आपण स्टार्स किंवा तारे असं संबोधतो, किंवा तारे आपण असं त्यांना म्हणत असतो. आणि काही चांदण्या ज्या रात्रीच्या आकाशामध्ये आपल्याला दिसतात त्या अशा आहेत की ज्या लुकलुक करत नाहीत, दे डू नॉट ट्विंकल. अशा पण काही चांदण्या आपल्याला आढळतात, त्यांना आपण प्लॅनेट्स असं म्हणतो किंवा ग्रह असं म्हणतो. ग्रह, तारे आणि ग्रह. तारे जे आहेत ते ट्विंकलिंग आहेत किंवा ते लुकलुक करतात, त्यांना स्वतःचा प्रकाश असतो. दी स्टार्स हॅव देअर ओन लाईट, प्लॅनेट्स डू नॉट हॅव देअर ओन लाईट. प्लॅनेट जे असतात किंवा ग्रह जे असतात त्यांना स्वतःचा प्रकाश नसतो, ते ताऱ्यांचाच प्रकाश रिफ्लेक्ट करतात, परावर्तित करतात. ताऱ्यांपासून मिळणाऱ्या प्रकाशाचं परावर्तन केल्यामुळे आपल्याला प्लॅनेट्स दिसतात, व्हिजिबल होतात, पण दे डू नॉट हॅव देअर ओन लाईट. त्यांना स्वतःचा असा प्रकाश नसतो. आता हे जे प्लॅनेट्स आहेत विच आर प्रेझेंट इन अवर सोलार सिस्टम, these planets have some motions. These planets are not steady at their own position. ते स्वतःच्या जागी एका ठिकाणी कधीही थांबलेले नसतात. ऑल दी प्लॅनेट्स विच आर प्रेझेंट इन अवर सोलर सिस्टम, ज्याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे, ऑल दीज प्लॅनेट्स आर इन मोशन. दीज प्लॅनेट्स हॅव टू काइंड्स ऑफ मोशन्स. हे जे ग्रह आहेत, ह्या ग्रहांना दोन वेगवेगळ्या प्रकारच्या गती असतात. एक तर हे ग्रह सूर्याभोवती फिरतात, अराउंड द स्टार, अराउंड द सन. Okay, if we consider planets only in our solar system,
they revolve around our sun. Okay, so these kind of motion, key motion of a planet around the sun, this is called as a revolution. दिस इज कॉल्ड ॲज अ रिव्हॉल्युशन. मराठीमध्ये याला खूप छान शब्द आहे, परिभ्रमण. दुसऱ्याच्या भोवती भ्रमण करणे, फिरणे, परिभ्रमण करणे, रिव्हॉल्युशन. हे रिव्हॉल्युशन जे आहे, हे रिव्हॉल्युशन आपल्या प्रत्येक प्लॅनेटकडनं सूर्याच्या भोवती होत असतं. दुसरी जी मोशन या प्लॅनेटची आढळते दॅट इज रोटेशनल मोशन, किंवा त्याला आपण रोटेशन असं म्हणतो. आता या रोटेशन मध्ये हे प्लॅनेट्स सूर्याभोवती तर फिरतात, पण असं करत असताना ते स्वतः भोवती सुद्धा फिरतात. दे रोटेट अराउंड देमसेल्स. त्यांची स्वतःच्या भोवती सुद्धा फिरण्याची गती चालत असते. स्वतःच्या अक्षाभोवती, स्वतःच्या ऍक्सिस भोवती, एका इमॅजिनरी लाईन जी त्यांच्या सेंटर मधनं पास होते त्याला आपण अक्ष किंवा ऍक्सिस असं म्हणतो. त्या ऍक्सिसच्या भोवती हे जे सगळे प्लॅनेट्स आहेत ते रिव्हॉल्व करतात, स्वतःच्या भोवती रिव्हॉल्व करतात. याला परिवलन असं म्हणतात. स्वतः भोवती फिरणे, परिवलन, वलय घेणे, अशा अर्थाने हा शब्द आपल्या मराठीमध्ये आलेला आहे. परिवलन आणि परिभ्रमण अशा दोन गती कोणत्याही ग्रहांना आपल्याला दिसून येतात. परिभ्रमण, रिव्हॉल्युशन, मोशन ऑफ अ प्लॅनेट अराउंड द सन, आणि परिवलन, मोशन ऑफ एन ऑब्जेक्ट अराउंड इटसेल्फ, स्वतःच्या भोवती असलेली त्याची मोशन, याला आपण परिवलन असं म्हणतो. तर अशा पद्धतीने या हेवनली बॉडीज, त्याच्यातल्या सन आहे जो स्टार आहे, मून आहे जो सॅटेलाइट आहे, याच्या व्यतिरिक्त काही प्लॅनेट्स आहेत. जर आपण व्यवस्थितपणे आपल्या रात्रीच्या आकाशाला ऑब्झर्व केलं तर उघड्या डोळ्यांनी सुद्धा आपल्याला 5 different planets are visible. Actually 4 different planets are visible to us. आपला पृथ्वी सोडला तर इतर 4 ग्रह जे आहे ते 4 ग्रह आपल्याला रात्रीच्या आकाशामध्ये विजिबल होतात. त्याच्यामध्ये तुम्हाला व्हेनस दिसतो, तुम्हाला मर्क्युरी दिसतो, तुम्हाला मार्स दिसतो, तुम्हाला ज्युपिटर दिसतो, तुम्हाला सॅटर्न दिसतो. ऍक्च्युली 5 प्लॅनेट्स. ओके, 5 प्लॅनेट्स आर विजिबल इन द नाईट स्काय. ओके, आणि हे जे 5 प्लॅनेट्स आहेत, या 5 प्लॅनेट्सचा पण अभ्यास आपल्याला या पाठामध्ये करायचा आहे. ओके, चल. सो later on our solar system, we will see what the different bodies which are present in our solar system, the different planets which are present. आपल्या सोलार सिस्टम मध्ये असणारे वेगवेगळे प्लॅनेट्स आपण बघू, आणि त्यांचे ऑर्बिट्स किंवा ते सूर्याभोवतीच्या मार्गावरनं फिरतात त्याचा आपण अभ्यास करूया. ओके, सो इन अवर सोलार सिस्टम देर आर 8 डिफरंट प्लॅनेट्स आर प्रेझेंट. किती आहेत? 8 आहेत. त्याच्यातला सगळ्यात पहिला आहे मर्क्युरी, सेकंड व्हेनस, त्याच्यानंतर मार्स, त्याच्यानंतर ज्युपिटर, नंतर सॅटर्न, मग युरेनस आणि मग नेपच्यून. याच्या आधी टिल 2006 देर वॉज अ प्लुटो. दॅट प्लुटो वॉज कन्सिडर्ड ॲज अ प्लॅनेट. 2006च्या आधी प्लुटो नावाचा जो आता त्याला आपण बटू ग्रह किंवा ड्वार्फ प्लॅनेट असं म्हणतो, बट इट वॉज कन्सिडर्ड ॲज अ प्लॅनेट. सुरुवातीला त्याला प्लॅनेटच म्हटलं गेलं होतं, पण ऑन द बेसिस ऑफ सम क्रायटेरिया त्याला आता क्लासिफाय केलंय, रिक्लासिफाय केलंय, आणि त्याचं क्लासिफिकेशन किंवा त्याला आता आपण बटू ग्रह किंवा ड्वार्फ प्लॅनेट असं म्हणतो. आणि त्याच्यामुळे 2006च्या आधी 9 प्लॅनेट समजले जात होते, आता मात्र 8 प्लॅनेट्स आहेत इन अवर सोलार सिस्टम. सगळ्यात महत्वाचं आहे त्यांचा नावं, त्यांचं सिक्वेन्स: मर्क्युरी, व्हेनस, मार्स, ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस आणि नेपच्यून. मराठीमध्ये यांची नावं बुध, शुक्र, मंगळ, त्याच्यानंतर मंगळ, गुरु, त्याच्यानंतर शनी, त्याच्यानंतर युरेनस आणि नेपच्यून. अशा पद्धतीनं ही याच्यात आपला अर्थ राहिलाय. ठीक आहे, अर्थ. ओके, सो माय व्हेरी एज्युकेटेड मदर जस्ट सर्व्ड अस द नूडल्स. हे त्याचं एक छोटंसं इनिशियल अशा पद्धतीनं हे सेंटेन्स आहे की ज्याच्यामुळे आपल्याला ते लक्षात राहते. माय फॉर मर्क्युरी, व्हेरी फॉर व्हेनस, ई फॉर अर्थ. ठीक आहे, देन एम फॉर एम फॉर मार्स, जे फॉर ज्युपिटर, ओके, एस फॉर सॅटर्न,
U for Uranus, and N for Neptune. So these are the different planets which are present in our solar system: Mercury, Venus, Mars, Jupiter, Saturn, Uranus, Neptune. Okay. their sequence is very important, की आपल्या पृथ्वीपासनं, आपल्या सूर्यापासनं त्यांचं अंतर हे कशा पद्धतीनं आहे, त्याच्यावरनं हा सिक्वेन्स आलेला आहे. मर्क्युरी असेल, व्हेनस असेल, अर्थ असेल, नंतर मार्स आहे, नंतर ज्युपिटर, सॅटर्न, युरेनस, नेपच्यून. यांचं डिस्टन्स फ्रॉम द सन, त्याच्यावरनं हा सिक्वेन्स आपल्याला दिसतोय. ठीक आहे. पण असं नाहीये की ते सगळे एकाच सरळ रेषेत असतील. नो, त्यांचे सर्क्युलर ऑर्बिटचे, सर्क्युलर म्हणल्यापेक्षा इलिप्टिकल ऑर्बिटचे, दे रिव्हॉल्व अराउंड द सन इन डिफरंट ऑर्बिट्स at a different distance from the sun. Okay. The orbit of a planet is nothing but the path along which a planet revolves around the sun. ऑर्बिट म्हणजे काय, किंवा त्याला आपण मराठीमध्ये कक्षा असं म्हणतो, ग्रहाची कक्षा. आता ही जी ग्रहाची कक्षा असते, ही ग्रहाची कक्षा म्हणजे काय, तर ज्या मार्गावरनं तो ग्रह सूर्याच्या भोवती फिरतोय त्याला आपण त्या ग्रहाची कक्षा असं संबोधतो किंवा कक्षा असं म्हणतो. The path along which a planet revolves around the sun. In this diagram, you can see the path of the different planets around the sun. This path, or on which the Uranus is revolving around the sun, this is the orbit of the Uranus. हा युरेनसचा ऑर्बिट आहे, ज्याच्यावरनं तो सूर्याच्या भोवती फिरतोय. देन दिस इज द ऑर्बिट ऑफ सॅटर्न. हा जो आहे, दिस इज एन ऑर्बिट ऑफ सॅटर्न, की ज्या मार्गावरनं हा सॅटर्न त्याच्यावरती फिरतोय, सूर्याच्या भोवती फिरतोय. सो इच प्लॅनेट हॅज इट्स ओन ऑर्बिट. प्रत्येक ग्रहाला स्वतःचा अशी कक्षा आहे, स्वतःचा असा पाथ आहे, स्वतःचा असा मार्ग आहे. These planets are revolving around the sun at different distances. सूर्यापासून प्रत्येकाचं अंतर वेगळं वेगळं आहे. सूर्यापासून सर्वात जवळचा असणारा मर्क्युरी, त्याच्यानंतरचा व्हेनस, त्याच्यानंतर आपलं अर्थ येतं, त्याच्यानंतर मार्स येतं, त्याच्यानंतर ज्युपिटर, मग सॅटर्न, मग युरेनस आणि मग नेपच्यून. हा सिक्वेन्स सुद्धा आपल्याला परीक्षेच्या दृष्टीनं खूप आणि खूप महत्वाचा आहे. त्याच्यानंतर त्याचा पुढचा जो भाग आहे तो आहे अदर हेवनली बॉडीज इन अवर सोलार सिस्टम. म्हणजे हे जर आपण बघितलं की स्टार आहे, सूर्य आहे, किंवा 8 डिफरंट प्लॅनेट्स आहेत, त्याच्यापैकी 5 प्लॅनेट्स आपल्याला उघड्या डोळ्यांनी दिसतात. याच्या व्यतिरिक्त देर आर सम अदर हेवनली बॉडीज विच आर प्रेझेंट इन अवर सोलार सिस्टम. काही आणखी खगोलीय वस्तू आहे ज्या आपल्या सूर्यमालेमध्ये प्रेझेंट आहेत. त्याच्यामध्ये सॅटेलाइट्स, किंवा ज्यांना आपण उपग्रह असं म्हणतो. आता आपले जे ग्रह आहे त्या ग्रहांना वेगवेगळे उपग्रह आहे, काहींना आहे, काहींना नाही. प्रत्येक ग्रहाला असणाऱ्या उपग्रहांची संख्या सुद्धा वेगवेगळी आहे. त्याचा पण अभ्यास आपल्याला करायचा आहे की कोणत्या ग्रहाला किती उपग्रह आहेत ते. ठीक आहे. आता जर का समजा सॅटेलाइट म्हणजे काय किंवा उपग्रह म्हणजे काय हे समजून घ्यायचं झालं तर दीज आर द हेवनली बॉडीज विच रिव्हॉल्व अराउंड द प्लॅनेट्स. म्हणजे जसे आपले प्लॅनेट सूर्याच्या भोवती फिरतात, अगदी तशाच पद्धतीनं हे सॅटेलाइट्स प्लॅनेट्सच्या भोवती फिरतात. दे हॅव रिव्हॉल्युशन मोशन, रिव्हॉल्युशन अराउंड द प्लॅनेट. द ऑब्जेक्ट्स विच रिव्हॉल्व अराउंड द प्लॅनेट इज कॉल्ड ॲज इट्स सॅटेलाइट. देर आर नॅचरल सॅटेलाइट्स ऑफ डिफरंट प्लॅनेट्स. खूप आहेत, खूप वेगवेगळे सॅटेलाइट्स आहेत, त्यांची नावं आहेत, त्यांची संख्या आहे. अँड दीज आर व्हेरी इम्पॉर्टंट डेटा. परीक्षेच्या दृष्टीने याला खूप महत्व असतं. आपल्याला वेगवेगळ्या प्लॅनेटच्या उपग्रहांची संख्या सुद्धा विचारली जाते, किंवा त्यांची महत्वाची जी असतील त्याची नावं सुद्धा विचारली जातात. ओके. त्याच्यानंतर दिस सॅटेलाइट जी आहे, दिस सॅटेलाइट्स दे डोंट हॅव देअर ओन लाईट. जसं प्लॅनेट्सला स्वतःचा लाईट नसतो, तशाच पद्धतीने या सॅटेलाइट्सला सुद्धा स्वतःचा लाईट नसतो. दे गेट देअर लाईट फ्रॉम द सन. यांना सुद्धा लाईट जो मिळतो तो सूर्यापासून मिळतो. नाऊ मून इज द नॅचरल सॅटेलाइट ऑफ द अर्थ. आपण जे बघितलं की आपला चंद्र जो आपल्याला दिसतो तो चंद्र आपल्या पृथ्वीचा नैसर्गिक उपग्रह आहे, नॅचरली किंवा नॅचरल सॅटेलाइट आहे. आता तो आपल्याला दिसतो कारण तो रिफ्लेक्ट करतो सूर्याचा प्रकाश आपल्या पृथ्वीवरती. त्याला स्वतःचा प्रकाश नाही. मून ऑर एनी काइंड ऑफ सॅटेलाइट डोंट हॅव इट्स ओन लाईट. जसं प्लॅनेट्सला स्वतःचा लाईट नाही, तसंच या सॅटेलाइट्सला सुद्धा स्वतःचा प्रकाश नाही.
आता जसं मी तुम्हाला म्हटलं की ड्वार्फ प्लॅनेट, की प्लुटो नावाचा जो ग्रह आहे, प्लुटो नावाचा जो सुरुवातीला ग्रह म्हणला गेला, ज्याला आपण प्लॅनेट्स म्हणायचो बिफोर 2006, बट फ्रॉम 2006 वी आर कन्सिडरिंग दिस प्लुटो ॲज अ ड्वार्फ प्लॅनेट, किंवा मराठीमध्ये याला बटू ग्रह असं म्हटलं जातं. मराठीमध्ये याला बटू ग्रह म्हणजे छोटा ग्रह, म्हणजे स्मॉल बॉडीज. द स्मॉलर बॉडीज विच रिव्हॉल्व इंडिपेंडेंटली अराउंड द सन. स्वतंत्रपणे सूर्याभोवती फिरणारे ज्या लहान खगोलीय वस्तू आहेत, त्यांचे विशिष्ट क्रायटेरिया आहेत, त्यांचे विशिष्ट नियम आहेत की कुणाला बटुग्रह म्हणायचं. तर त्या नियमांमध्ये आपला हा प्लुटो नावाचा जो बटुग्रह आहे, ड्वार्फ प्लॅनेट आहे, तो बसतो. सुरुवातीला त्याला ग्रह समजलं जात होतं, आता मात्र त्याला आपण बटुग्रह किंवा ड्वार्फ प्लॅनेट असं म्हणतो. कधीपासून म्हणतो, दॅट इज व्हेरी इम्पॉर्टंट. फ्रॉम 2006 ऑनवर्ड्स वी कन्सिडर दिस प्लुटो ॲज अ ड्वार्फ प्लॅनेट. सॅटेलाइट झालं, ड्वार्फ प्लॅनेट झालेत. याच्या व्यतिरिक्त देर आर प्रेझेन्स ऑफ ॲस्टेरॉइड्स इन अवर सोलार सिस्टम, किंवा लघुग्रह यांना म्हटलं जातं. लघुग्रह आणि बटुग्रह दोघांमध्ये फरक आहे. प्लुटो is the only dwarf planet that we have in our solar system. Asteroids are number of asteroids are present in our solar system. These asteroids, they are present between Mars and Jupiter. मंगळ आणि गुरु ग्रहांच्या मध्ये यांचा एक बेल्टच तयार झालेला आहे. बेल्ट ऑफ न्यूमेरस स्मॉल हेवनली बॉडीज. They are continuously revolving around the sun and they are present between two different planets, Mars and the Jupiter. मंगळ आणि गुरु ग्रहांच्या मध्ये हा लघु ग्रहांचा एक पट्टाच तयार झालेला आहे. आणि हा जो पट्टा आहे याच्यामध्ये आपल्याला खूप खूप वेगवेगळ्या प्रकारचे, वेगवेगळ्या आकाराचे ॲस्टेरॉइड्स किंवा लघुग्रह सूर्याभोवती फिरताना दिसतात. They revolve around the sun. So other than star, other than planets, satellites, dwarf planets, asteroids, these are the other heavenly bodies. याच्या व्यतिरिक्त we have a very small important concept in our chapter that is called as gravity. त्याला आपण ग्रॅव्हिटी किंवा मराठीमध्ये त्याला गुरुत्वाकर्षण असं म्हणतो. आता गुरुत्वाकर्षणामध्ये आपल्याला एका प्रश्नाचं उत्तर मिळतं की आपण बघितलं डिफरंट प्लॅनेट्स रिव्हॉल्व अराउंड द सन इन देअर स्पेसिफिक ऑर्बिट्स. त्यांच्या विविध कक्षांमध्ये, त्यांच्या विशिष्ट कक्षांमध्ये ते ग्रह सूर्याभोवती फिरतात. मग वाय डू दीज प्लॅनेट्स रिव्हॉल्व इन अ फिक्स्ड ऑर्बिट? त्यांचा जो ऑर्बिट आहे, ज्याला मी म्हटलं होतं की मोस्ट ऑफ दीज प्लॅनेट्स दे रिव्हॉल्व अराउंड द सन इन इलिप्टिकल ऑर्बिट ॲट डिफरंट डिस्टन्सेस. मग यांचं डिस्टन्स फिक्स असतं, यांचे ऑर्बिट्स फिक्स असतात. याचं रिझन काय आहे? वाय डू दीज ऑर्बिट्स फिक्स्ड इन अ ऑर्बिट? द रिझन इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स और वी कॉल इट ग्रॅव्हिटी. मराठीमध्ये या ग्रॅव्हिटीला गुरुत्वाकर्षण असं म्हटलं जातं. सर आयझॅक न्यूटन नावाचे एक शास्त्रज्ञ होते आपल्याकडे इंग्लंडमध्ये, आपल्याकडे म्हणजे इंग्लंडमध्ये, की त्यांनी या गुरुत्वाकर्षणाचा, ग्रॅव्हिटेशनल फोर्सचा, ग्रॅव्हिटीचा शोध लावला होता. त्यांच्या म्हणण्यानुसार फोर्स ऑफ अट्रॅक्शन और पुल ऑन अनदर बॉडी. एखादी ऑब्जेक्ट, एखादी वस्तू इतर दुसऱ्या वस्तूला आपल्याकडे खेचते, अट्रॅक्ट करते, आकर्षित करते, त्याला त्यांनी ग्रॅव्हिटी असं म्हटलं होतं. म्हणजे की आपला सूर्य असेल तर तो आपल्या इतर प्लॅनेट्सला आपल्याकडे अट्रॅक्ट करतो, आपल्याकडे खेचून धरतो. दिस इज कॉल्ड एज अ ग्रॅव्हिटी ऑफ द सन. दिस इज कॉल्ड एज द ग्रॅव्हिटी ऑफ द सन. इथे तुम्हाला चित्र दाखवलंय बघा. याच्यामध्ये सूर्य इतर ग्रहांना आपल्याकडे खेचतोय, त्याला आपण ग्रॅव्हिटी असं म्हणतोय. याच बरोबर दीज प्लॅनेट्स जे काय आपल्या सूर्याभोवती रिव्हॉल्व करतात, त्यांच्या अंगात एक टेंडन्सी असते, त्यांचा एक गुणधर्म असतो की दीज प्लॅनेट्स ट्राय टू मूव्ह अवे फ्रॉम इच अदर. सूर्यापासून हे लांब जाण्याचा प्रयत्न करतात. दीज प्लॅनेट्स ट्राय टू मूव्ह अवे फ्रॉम द सन. दिस इज अ टेंडन्सी ऑफ द प्लॅनेट्स. आता इथे असेल तर हा असं सरळ रेषेत जाण्याचा प्रयत्न करतो. बट बिकॉज ऑफ दिस ग्रॅव्हिटी and the tendency of these planets, these forces balanced at a specific position. एका विशिष्ट अंतरावरती या दोघांची किंमत सारखी होते आणि मग तो ग्रह
त्याच अंतरावरनं सूर्याच्या भोवती गोल फिरत राहतो. The result of these forces, two forces, force of attraction towards the sun and the tendency of planet to move away from the sun. These two forces आणि याचा रिझल्ट असा होतो की दॅट प्लॅनेट रिव्हॉल्व अराउंड द सन इन अ फिक्स्ड ऑर्बिट. या दोघांचा एकत्रित परिणाम सूर्याकडे खेचलं जाण्याची क्षमता किंवा त्याचा पुल इफ ग्रॅव्हिटी आणि सूर्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न, या दोघांच्या एकत्रित परिणामामुळे आपले प्लॅनेट्स किंवा आपले ग्रह एका विशिष्ट कक्षेमध्ये सूर्याभोवती फिरत राहतात. And this is the reason behind the fixed orbit of a planet. This is the reason behind a fixed orbit of a planet. याच्यानंतर what is space? आपण म्हणतो की there is a space between different planets. What is actually space is? स्पेस म्हणजे काय, किंवा ज्याला आपण मराठीमध्ये अंतरिक्ष, अंतराळ असं म्हणतो, ते स्पेस म्हणजे काय तर एम्प्टीनेस बिटवीन अँड बियॉन्ड द स्टार्स अँड प्लॅनेट्स. हे आपले जे तारे आहेत आणि ग्रह आहे यांच्या मध्ये असणारी किंवा यांच्या पलीकडे असणारी रिकामी, मोकळी आणि पोकळी जागा, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मॅटर नाहीये, कुठल्याही प्रकारच्या ऑब्जेक्ट्स नाहीये, कुठल्याही प्रकारच्या पदार्थ नाहीये. दॅट इज कम्प्लिटली वाईड स्पेस. तो टोटल एम्प्टी आहे, पूर्णपणे रिकामी आहे, मोकळी आहे जागा. दॅट्स द कॉल्ड ॲज स्पेस. त्याला आपण अंतरिक्ष असं म्हणतो. बिटवीन अँड बियॉन्ड स्टार्स अँड प्लॅनेट्स, तारे आणि ग्रहांच्या मध्ये आणि त्यांच्या पलीकडे सुद्धा असलेली रिकामी, मोकळी जागा, दॅट इज कॉल्ड ॲज स्पेस, दॅट इज कॉल्ड ॲज अंतरिक्ष, दॅट इज कॉल्ड ॲज अंतराळ. तर अशा पद्धतीनं हे काही महत्वाचे जे काही कन्सेप्ट आहेत हे आपल्या पुस्तकामधले आपल्याला समजून घेतले पाहिजे. आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं द एम्प्टीनेस बिटवीन अँड बियॉन्ड द प्लॅनेट्स अँड द स्टार्स इज कॉल्ड ॲज डॅश डॅश, आणि खाली 2-3 ऑप्शन्स असतात, त्याच्यातला एक ऑप्शन आपल्याला निवडायचा असतो, अँड दॅट इज कॉल्ड ॲज स्पेस. बरं, याच्यानंतर आपण म्हटलं होतं की आपल्याला सॅटेलाइट्स आपण अवकाशामध्ये सोडतो. वी हॅव सम आर्टिफिशियल सॅटेलाइट्स टू अवर अर्थ. वी आर प्लॅनिंग सम प्लॅनेटरी मिशन्स ऑल्सो. म्हणजे आपण मंगळावरती मंगलयान सोडलंय, चंद्रावरती चंद्रयान सोडलंय. तर अशा पद्धतीचं जे काही सॅटेलाइट्स आहेत ते आपण आपल्या पृथ्वीच्या कक्षांमध्ये, डिफरंट प्लॅन ऑर्बिट्समध्ये आपण त्यांना रिव्हॉल्व करतोय, किंवा आपण मंगळावरती जातोय, आपण चंद्रावरती जातोय. मग याच्यासाठीची जी टेक्नॉलॉजी आहे, याच्यासाठीचं जे तंत्रज्ञान आहे आणि याच्यासाठी आवश्यक असणारी जी काय रॉकेट्स आहेत किंवा जी काय अग्निबाणं आहेत त्यांचा अभ्यास आपल्याला ह्याच्यामध्ये करायचा आहे. रॉकेट्स अँड द स्पेस टेक्नॉलॉजी, जे काय म्हणू आपण ऑब्जेक्ट्स आपल्याला सेंड करायचे अर्थमध्ये, आपल्या अर्थवरनं आपल्या स्पेसमध्ये, अंतराळामध्ये, अंतरिक्षामध्ये, विविध प्लॅनेट्सच्या भोवती असतील, सॅटेलाइटच्या भोवती असतील. इवन वी आर ट्राइंग टू लँड ऑन दीज ऑब्जेक्ट्स. आता जर आपण चंद्रयानमध्ये चंद्रावरती उतरलेलो सुद्धा आहे, आपलं रोव्हर त्याच्यावरती फिरलेलं सुद्धा आहे. सो दिस टेक्नॉलॉजी दॅट इज कॉल्ड ॲज अ स्पेस टेक्नॉलॉजी, यूज टू सेंड दी ऑब्जेक्ट्स फ्रॉम दी अर्थ इन टू स्पेस. आपल्या पृथ्वीवरनं अंतराळामध्ये काही वस्तू, काही ऑब्जेक्ट्स, सॅटेलाइट्स असतील, रोव्हर्स असतील, ते सोडण्यासाठी आपण याचा उपयोग करतो. पण यांना आपल्या पृथ्वीवरनं अवकाशामध्ये जायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट असते की these objects must overcome the force of gravity. आपली पृथ्वी काय करते, त्यांना आपल्याकडे अट्रॅक्ट करते. जसं मी म्हटलं की सन इज अट्रॅक्टिंग अदर प्लॅनेट्स, इन द सेम वे our earth is also attracting the objects which are present surrounding it. आपल्या पृष्ठभागावरती असलेल्या किंवा काही अंतरापर्यंत असणाऱ्या सगळ्या वस्तूंना पृथ्वी आपल्याकडे खेचत असते. अर्थ इज अट्रॅक्टिंग दीज ऑब्जेक्ट्स टुवर्ड्स इटसेल्फ. त्याला पण ग्रॅव्हिटी असंच म्हटलं जातं. मग ही जी अर्थची ग्रॅव्हिटी आहे, ही अर्थची ग्रॅव्हिटी ओव्हरकम करावी लागते
जेव्हा एखादा ऑब्जेक्ट आपल्याला स्पेसमध्ये सोडायचा आहे, अंतराळामध्ये सोडायचा आहे. आता याच्यासाठी आपल्याला काय लागतं, तर वी रिक्वायर रॉकेट. वी रिक्वायर रॉकेट, याला आपण अग्निबाण असं म्हणतो. हा अग्निबाण, दॅट्स अ डिव्हाइस, दॅट्स अ मशीन विच इज यूज टू सेंड दीज ऑब्जेक्ट्स इन टू स्पेस. आपल्या पृथ्वीचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स ब्रेक करून त्याच्या पलीकडं ऑब्जेक्ट्सला नेऊन सोडण्याचं काम करणारी जी मशीन्स, यंत्र आपण वापरतो, उपकरणं आपण वापरतो, त्यांना आपण अग्निबाण किंवा रॉकेट्स असं म्हणतो. त्यांना आपण अग्निबाण किंवा रॉकेट्स असं म्हणतो. आता ही जी रॉकेट्स आहेत, ही रॉकेट्स दे रिक्वायर अ ह्यूज अमाऊंट ऑफ एनर्जी टू ओव्हरकम दी फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी. हे फोर्स ऑफ ग्रॅव्हिटी जे आहे, हे जे गुरुत्वाकर्षणाचं बल आहे, याला ओव्हरकम करायचंय, याला छेदून तुम्हाला पलीकडे जायचंय. मग तुम्हाला खूप जास्त प्रमाणावरती एनर्जी लागते, आवश्यक लागते. या रॉकेट्सला किंवा त्याच्यावरती असणाऱ्या सॅटेलाइट्सला पुश करावं लागतं एका विशिष्ट डिरेक्शन मध्ये ऍट अ ग्रेटर स्पीड. खूप जास्त स्पीडने त्या ऑब्जेक्ट्सला पुश करावं लागतं. तेव्हाच ती ऑब्जेक्ट्स अवकाशामध्ये जाऊ शकतील, आपल्या फोर्स ऑफ ग्रॅव्हिटीला ओव्हरकम करून. आणि त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावरती फ्युएल लागतं, इंधन लागतं. ट्रिमेंडस क्वांटिटी ऑफ फ्युएल दॅट इज रिक्वायर्ड. ते खूप जास्त इंधन त्याला लागतं, कारण एनर्जी खूप जास्त आहे. आता जो काही ऑब्जेक्ट आपल्याला सोडायचा आहे, त्याच्यासाठीचा मिनिमम स्पीड लागतो. किती लागतो, तर साधारणपणे 11.2 किलोमीटर पर सेकंद. किलोमीटर पर सेकंद म्हणजे एका सेकंदामध्ये 11 किलोमीटरच्या पेक्षाही जास्त डिस्टन्स कव्हर केलं पाहिजे, एवढा स्पीड आपल्याला त्या ऑब्जेक्टचा लागतो. आणि म्हणून ट्रिमेंडस क्वांटिटी ऑफ फ्युएल लागतं, खूप इंधन लागतं. आणि त्याच्यासाठी खूप खर्च येतो. 1000 टन्स ऑफ स्पेसक्राफ्ट, खूप वजनदार, मजबूत असं हे रॉकेट असतं, अग्निबाण असतं. बट दिस रॉकेट वर्क्स ऑन अ व्हेरी सिम्पल प्रिन्सिपल. हे रॉकेट अगदी साध्या तंत्रावरती चालतं. म्हणजे दिवाळीच्या दिवसामध्ये तुम्ही अशा पद्धतीची फटाके, ज्याला रॉकेट्स म्हटलं जातं, ती उडवत असाल. These firecrackers have a same principle just like the rocket, but there is a huge difference between them. की जसं एवढं सोपं नाहीये की त्याची वात लावली आणि ते उडालं. ओके, बट प्रिन्सिपल बिहाइंड बोथ ऑफ दीज आर सेम. या दोघांच्या मागचं जे तंत्रज्ञान आहे किंवा ज्याचं जे प्रिन्सिपल आहे, त्यांचं जे तत्व आहे, ते सारखंच आहे. व्हॉट हॅपन्स when you just place a fire to the twigs of these rockets? What happened? There is a production of a large amount of gas and these rockets are lifted up. हे गॅस खाली जातात, त्याच्यातनं धूर बाहेर पडतो, खाली पडतो आणि त्या धुरामुळे ती रॉकेट्स वरती उडतात. इन द सेम वे न्यूटन सर आयझॅक न्यूटन यांनी याचा एक नियम पण सांगितलाय आणि त्या नियमाच्या आधारावरती यांचं काम चालतं. पण आता फक्त तुमच्यासाठी एवढं महत्वाचं की दीज रॉकेट्स आर बेस्ड ऑन द सेम प्रिन्सिपल of the firecrackers, rocket firecrackers, which you put in a Diwali vacation. Okay, so but that technology is a very difficult thing. या अवकाशामध्ये वस्तू सोडण्याचे जे तंत्रज्ञान आहे, ते खूप डिफिकल्ट आहे. ते सहजासहजी कोणाला शक्य होत नाही. आपल्या जगामध्ये अ फ्यू कंट्रीज इन द वर्ल्ड हॅव डेव्हलप दिस स्पेस टेक्नॉलॉजी. जगातल्या फक्त काही ठराविक देशांकडेच हे तंत्रज्ञान आहे. त्या देशांच्या व्यतिरिक्त इतर देशांकडे हे स्पेसमध्ये जाण्याचं तंत्रज्ञान नाही. त्याच्यामुळे फक्त आणि फक्त काही देशांकडे, आणि त्याच्यामध्ये आपल्या भारत देशाचा समावेश आहे. आपल्या भारत देशाचा समावेश आहे. आता जसं मी म्हटलं की वी आर सेंडिंग ऑब्जेक्ट्स टू डिफरंट प्लॅनेट्स, सॅटेलाइट्स. ओके, वी आर सेंडिंग सॅटेलाइट्स अराउंड द अर्थ, we are landing on the moon, we are revolving our satellite around the Mars, Mangalyaan. Okay, just like that we are planning to send astronauts in the space. भारताचं गगनयान नावाचं जे मिशन आहे,
या गगनयान नावाच्या मिशनमध्ये आपण ॲस्ट्रॉनॉट्सला स्पेसमध्ये सोडण्याचं आपलं उद्दिष्ट आहे, आपण ते प्लॅन करतोय. ॲस्ट्रॉनॉट्स आर द पीपल हू ट्रॅव्हल इन अ स्पेसक्राफ्ट. याच्या व्यतिरिक्त अमेरिका, रशिया यांच्या काही लोकांनी, प्रत्यक्ष व्यक्तींनी स्पेसमध्ये ट्रॅव्हल केलंय. इंटरनॅशनल स्पेस स्टेशन्स वरती जातात, राहतात, तिथे संशोधन करतात वगैरे वगैरे चालू आहे सगळ्या गोष्टी. तुम्ही कदाचित न्यूजमध्ये पण ऐकत असाल. आता लेटेस्ट एक्झाम्पल आहे, भारतीय वंशाच्या अमेरिकन स्पेस ॲस्ट्रॉनॉट जे आहेत, सुनीता विल्यम्स, त्या स्पेसमध्ये आहेत. दीज पीपल आर कॉल्ड ॲज अ ॲस्ट्रॉनॉट्स. या व्यक्तींना जे अवकाश प्रवास करतात, अवकाशामध्ये जातात स्पेसक्राफ्टमध्ये, त्यांना आपण ॲस्ट्रॉनॉट्स किंवा त्यांना आपण अंतराळवीर असं म्हणतो. मराठीमध्ये त्यांना आपण अंतराळवीर असं म्हणतो. तर द पीपल हू ट्रॅव्हल इन अ स्पेसक्राफ्ट, these are called as asteroids. These are called as astronauts. Okay, now जसं मी तुम्हाला म्हटलं की we have natural satellites just like moon, and we are sending some satellites around our earth. We are sending some satellites around the Mars. We are sending some satellites around the moon. These are called as a man-made satellites. These are called as a man-made satellites, which are manufactured by human being. What these satellites are used for? This is very important thing. These satellites, they provide us useful information. Useful information related to agriculture, related to environment, related to weather forecasting, related to making maps, related to searching for water and minerals on the earth. These useful information is a very, very, very important thing which is supplied by the satellites to us. आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जातं, which of the following useful information is provided by the satellites, man-made satellites? The useful information related to agriculture, the different crop patterns, the different काय म्हणू आपण, अंदाज पावसाचे, पर्जन्याचे वेगवेगळ्या भागामध्ये, एन्व्हायरमेंट, क्लायमेट, वेदर फोरकास्टिंग, मेकिंग मॅप्स बनवण्यासाठी सुद्धा कुठे कोणत्या प्रकारची भूरूप आहेत, पर्वत आहेत, डोंगर आहेत, नद्या आहेत, याच्यासाठी सुद्धा आपल्याला या सॅटेलाइटचा उपयोग होतो. मिनरल्स आणि वॉटरचा शोध घेण्यासाठी ज्यांचा उपयोग आपल्याला होतो. These satellites are also used for telecommunication. Radios असतील, TVs असेल, इंटरनेट असेल, all other different services are based on the function or the working of these satellites. So they are very important for us. आत्ताच्या युगामध्ये the satellites and the technology, radio technology, telecommunication, these have a very, very important role. So these satellites are very useful to human being. Okay. Later on, India's space missions. We have our special course for this. आपण इंडिया स्पेस मिशनचा एक वेगळा कोर्स पण घेतो. त्याच्यामध्ये आपण या स्पेस मिशन्सला इन डिटेल अभ्यासतो. पण आता सीव्ही रमन परीक्षेसाठी आपल्याला याला शॉर्टकटमध्ये अगदी महत्वाचे मुद्दे आपल्याला याच्यामधले बघायचे आहेत. त्याच्यामध्ये चांद्रयान-1, फर्स्ट स्पेस मिशन चांद्रयान-1 लॉन्च्ड ऑन 22 ऑक्टोबर 2008. आपण 2008 मध्ये 22 ऑक्टोबरला पहिल्यांदा चांद्रावरती एक मिशन सोडलंय, त्याचं नाव आहे चांद्रयान-1. त्याच्यानंतर मंगळावरती आपण मिशन सोडलंय, दॅट इज कॉल्ड ॲज मंगलयान, ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज मार्स ऑर्बिटर मिशन, MOM. दिस मॉम इज इंडियाज फर्स्ट इंटरप्लॅनेटरी मिशन. पहिलं दुसऱ्या ग्रहावरचं मिशन आहे आपल्या भारताचं. कधी लॉन्च केलंय? 5 नोव्हेंबर 2013ला लॉन्च केलंय. आता तो मंगळापर्यंत जाणे आणि तिथे त्याच्या ऑर्बिटमध्ये सेटल होणे, एस्टॅब्लिश होणे, याच्यासाठी साधारणपणे एक 9 महिन्याचा, एक वर्षभराचा काळ लागलेला आहे, 9-10 महिन्याचा काळ लागला. आणि दॅट मंगलयान एस्टॅब्लिश्ड इन अन ऑर्बिट अराउंड द मार्स ऑन 24 सप्टेंबर 2014. These years and the dates are very important. मंगलयान इज द मार्स ऑर्बिटर मिशन. जे मंगलयान मंगळाच्या भोवती फिरणारे एका विशिष्ट कक्षामध्ये किंवा फिरतंय एका विशिष्ट कक्षामध्ये. 2013 साली आपण ते सोडलं, 2014 मध्ये ते तिथे पोहोचलं. आणि इट्स व्हेरी इम्पॉर्टंट थिंग की मंगळावरती
पहिल्याच मोहिमेमध्ये यशस्वी होणारा भारत हा पहिला देश आहे. इंडिया इज द फर्स्ट कंट्री टू अचीव दिस इन इट्स फर्स्ट ऑर्बिट, फर्स्ट अटेम्प्ट. इस्रो, इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, our prime institute for space research and these technology, space technology. स्पेस रिसर्च आणि स्पेस टेक्नॉलॉजी मधली प्राईम रिसर्च इन्स्टिट्यूट आपल्या भारतामधली ही इस्रो आहे. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन, द लॉंग फॉर्म इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर अस. इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. आता चांद्रयान किंवा मंगलयान, बोथ मिशन्स वेअर अनमॅन्ड. त्यांच्यामध्ये कुठल्याही प्रकारे ह्युमन आपण सोडला नव्हता, मानवाला आपण अजून सोडलेलं नाही. वी आर प्लॅनिंग गगनयान, आपण ते गगनयान करतोय, आता यावर्षी करणार आहोत, गगनयान सोडणार आहोत. त्याच्यासाठीचं ट्रेनिंग वगैरे सर्व चाललेलं आहे. पण बोथ ऑफ दीज मिशन्स वेअर अनमॅन मिशन्स, हे आपल्याला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. मॅन मिशन्स कोणती आहे आपली, तर गगनयान नावाची मॅन मिशन आपली आहे स्पेस मधली. आता यांचा ऑब्जेक्टिव्ह काय होता, तर डीपर स्टडी ऑफ मून अँड मार्स. आपल्याला चंद्र आणि मंगळ यांचा अभ्यास करायचा आहे, खूप सखोल अभ्यास करायचा आहे आणि ते त्यांचं ऑब्जेक्टिव्ह होतं. याचं कारण मंगळावरती आपल्याला काही महत्वाच्या गोष्टींचा शोध लागला, जसं पाणी असेल, त्याच्यापासून आपल्याला इंधन म्हणून मिळवता येईल आणि पुढच्या स्पेस मिशनसाठी ते वापरता येईल. एक अंतराळामधला अंतरिक्षामधला स्टॉप म्हणून चंद्र आपल्यासाठी काम करेल. मंगळ आपलं सेकंड होम असण्याचे चान्सेस जास्त आहे. पृथ्वीवरती खूप मोठ्या प्रमाणावरती डिव्हेस्टेशन होतंय, एन्व्हायरमेंट खूप मोठ्या प्रमाणावरती बदलतंय, क्लायमेट चेंज होत चाललाय आणि काही पिढ्यांच्या नंतर, हजारो लाखो वर्षांच्या नंतर पृथ्वी आपल्यासाठी व्यवस्थित असं सुरक्षित होम नसणार आहे. मग आपल्याला सेकंड होम शोधावं लागेल. त्याच्यासाठीचा पहिला ऑप्शन आपला मंगळ असणार आहे आणि त्या दृष्टीनं आपलं संशोधन चाललेलं आहे, त्या दृष्टीनं आपले मिशन्स चाललेले आहेत. सो डीपर स्टडी ऑफ दिस मून अँड मार्स, दॅट वॉज द ऑब्जेक्टिव्ह ऑफ दिस इंडिया स्पेस मिशन. ओके, सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. हे आपलं चॅप्टर इथे संपलेलं आहे. आता त्यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा, नो अदर प्लॅनेट विच हॅज लाईफ ऑन इट, सो अर्थ इज इनव्हॅल्युएबल. आणि म्हणून पुढच्या चॅप्टरमध्ये आपण आपल्या अर्थचा अभ्यास करणार आहोत. सो टिल देन, थँक यू व्हेरी मच. Like, share and subscribe to our YouTube channel. Okay, goodbye.